प्रकल्प आपण पुढे नेतोय, राज्याचे प्रकल्प आपण पुढे नेतोय आणि म्हणूनच आज एवढ्या कमी काळामध्ये एवढ्या जलद गतीने विकास होतोय। हे सगळे जे काही शासन आपल्या दारी, हे सगळी गर्दी, हे सगळे लोक पाहून विरोधकांच्या देखील पाया खालची वाळू सरकली आहे, त्यांच्या देखील छातीत धडकी भरली आहे, पोटदुखी सुटली आहे। आणि म्हणून या ठिकाणी काही आपल्या ही युती जी झालेली आहे, मगाशी आपण सांगितलं, ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही, ही युती सत्तेसाठी झालेली नाही, ही युती गेले 25 वर्षापासून एका वैचारिक भूमिकेतून झालेली आहे। परंतु बाळासाहेबांचे विचार, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींचे विचार, प्रमोदजी असतील, मुंडे साहेब असतील आणि आता देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतंय, त्यामुळे यामध्ये मिठाचा खडा मागच्या एक वर्षापूर्वी टाकला होता, पण तो मिठाचा खडा आम्ही खड्यासारखा उचलून बाजूला फेकून दिला आणि पुन्हा भक्कम युती झाली आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातलं सरकार स्थापन आम्ही केलं। त्यामुळे किती काही म्हटलं तरी सुद्धा आमच्यामध्ये काही दरी निर्माण होऊ शकत नाही, कारण हे सरकार जे आहे एका विचारांचं सरकार, घेण्यासाठी स्थापन झालेलं सरकार आहे। आणि म्हणून माझी आणि देवेंद्रजींची आताची दोस्ती नाहीये, ही गेले 15-20 वर्षापासून